हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे ज्ञानदीप एक्झाम स्टडी पॉईंट या एज्युकेशनल चॅनलवरती. आज आपण मराठी व्याकरणाचा या ठिकाणी ठोकळा प्रश्नसंच बघणार आहोत. यामध्ये आपण जी आगामी काळात होणारी तलाठी भरती आहे, पोलीस भरती आहे किंवा वनरक्षक आहे, सर्व सरळ सेवा भरतींसाठी मराठी ग्रामरमध्ये जर तुम्हाला येते पैकीचे पैकी मार्क्स हवे असतील तर नक्कीच या मागील प्रश्नपत्रिकेच्या सरावासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. चला या ठिकाणी पहिला प्रश्न बघूया. तुमचा जर मराठी ग्रामरचा अभ्यास झाला असेल तर माझ्याबरोबर 2 ते 3 सेकंदात तुम्हीही उत्तर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा व तुमचा स्कोर अपडेट करा. प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? नागपूर पोलीस भरती 2014 साली हा आलेला प्रश्न आहे. सामान्य नाम, विशेषण नाम, भाववाचक नाम आणि पदार्थवाचक नाम. तर तुम्हाला इथे लक्षात आलं असेल, प्रामाणिक या शब्दापासून प्रामाणिकपणा हा एक भाववाचक नाम शब्द तयार झालेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचे उत्तर येईल. पुढचा प्रश्न बघूयात. असल्या, झोपड्या या शब्दातील अधोरेखित शब्द विशेषणाच्या कोणत्या प्रकारात मोडते? असल्या या शब्दाखाली काय आहे? अधोरेखित केलेला आहे. तर हे कोणत्या प्रकारचे विशेषणात प्रकारात मोडते? गुणविशेषण, सर्वनामिक विशेषण, अनिश्चित संख्या विशेषण, नामसाधित विशेषण. तर यावरनं तुम्हाला लक्षात आलं असेल, झोपड्या या शब्दाच्या पूर्वी आपल्याला असल्या हे काय लागलेलं आहे? सर्वनामिक, म्हणजे नामाच्या अगोदर सर्वनाम आलेलं आहे आणि ते कशाच्या स्वरूपात आहे? विशेषणाच्या स्वरूपात आहे, म्हणून इथे येणार आहे 2 नंबरचा ऑप्शन. पुढचा प्रश्न. सुबोध या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? सुबोधच्या विरुद्धार्थी दुर्गम, दुर्बोध, निर्गुण आणि निर्बुद्ध. तर याचं उत्तर होणार आहे दुर्बोध. हे सुबोधच्या विरुद्धार्थी शब्दाचा अर्थ होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न लक्षात घ्या. मी गाणे गातो या वाक्याचा काळ ओळखा. नंदुरबार पोलीस भरती 2014. तर तुम्हाला काळ ओळखायचा आहे. साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ आणि पूर्ण भूतकाळ. तर याचं योग्य उत्तर आहे साधा वर्तमान काळ हा होय. खाली दिलेल्या समूहदर्शक शब्दाच्या जोड्या ओळखा. STIचा प्रश्न आहे आणि बघा कसे आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. मडके, खेळाडू, विद्यार्थी, नाणी. आणि याचे समूहदर्शक शब्द बघा. संघ, चळत, उतरंड आणि गट. तर मडक्यांची काय असते? तर मडक्यांची असते या ठिकाणी आपण बघू शकतो संघ, चळत, उतरण आणि गट. तर याचं योग्य उत्तर असणार आहे मडक्यांची ही असते इथे उतरण. त्यानंतर खेळाडूंचा संघ असतो. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गट असतो आणि नाण्यांची काय असते? चळत असते. म्हणून योग्य पर्याय इथे आपल्याला दिलेला आहे 2 मध्ये. नंतरचा प्रश्न बघूयात. या ठिकाणी पुढील काळाला अनुस्वरूप समरूप वाक्य 4 पर्यायातून निवडा. पूर्ण भूतकाळाचं वाक्य तुम्हाला निवडायचं आहे आणि वाक्य बघा. मी निबंध लिहिला, मी निबंध लिहिला आहे, मी निबंध लिहिला असेल, मी निबंध लिहित होतो. तर तुमच्या लक्षात आलं असेल पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे मी निबंध लिहिला होता. म्हणजे या ठिकाणी लिहिण्याची ही जी क्रिया आहे ही पूर्ण झालेली आहे, त्यामुळे हे पूर्ण भूतकाळाचं वाक्य होईल. त्यानंतर नाशिक पोलीस भरतीला विचारण्यात आलेला आहे हा प्रश्न. नाक मुठीत धरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? सर्दी होणे, शरण जाणे, मनाला लावणे, गर्व होणे. तर शरण जाणे म्हणजेच नाक मुठीत धरणे. पुढचं बघूयात. क्लार्क टायपिस्ट 2017. कर्तरी प्रयोगात डॅश डॅश आपली हुकूमत चालवतो. तर याचं योग्य उत्तर आहे कर्म, कर्ता, लिंग आणि वचन. तर कर्तरी प्रयोगामध्ये आपली हुकूमत काय दाखवतो? कर्ता दाखवतो. तर वाक्यामध्ये कर्त्याला काय केलेलं आहे? महत्त्व देण्यात आलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला इथे ह्या एक 7-8 प्रश्नांवरून लक्षात आलं असेल. आपल्या व्हिडिओमध्ये मी जनरली सर्व मराठी ग्रामरची माझी कोणतीही व्हिडिओ बघा चॅनलवरची आपल्या, यामध्ये तलाठी भरती आहे, त्यानंतर पोलीस भरती आहे, त्यानंतर राज्यसेवेचेही प्रश्न घेण्यात येतात. त्यामुळे मराठी व्याकरणामध्ये जर तुम्हाला 25 पैकी पूर्ण 25 क्वेश्चन बरोबर मिळवायचे असतील तर नक्कीच तुम्ही हे व्हिडिओ बघा. या ठिकाणी ठोकळ्याच्या स्वरूपातही प्रश्न आहेत. जर मराठी ग्रामर तुम्हाला टॉपिक वाईज हवं असेल, आत्ताच तुम्ही लेटेस्ट अभ्यासाला सुरुवात केली असेल तर त्यासाठीही तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मराठी व्याकरण हे सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही 2-3 व्हिडिओ नक्की इथे प्ले करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओमधली शिकवण्याची मेथड जर आवडली तरच चॅनलला सबस्क्राईब करा. चला जालना तलाठीचा प्रश्न बघूयात. आ हे प्रत्यय लागून बनलेले धातू साधित डॅश डॅश आहे.
चिंता, चरण, भरता आणि श्रोता. तर याचं योग्य उत्तर आहे चिंता. चिंता. त्यानंतर आचा काय होतो या ठिकाणी उच्चार होतो, म्हणजेच आपल्याला इथे आहे लोप पावलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 येईल. रायगड पोलीस भरतीचा प्रश्न बघूयात. श्रीमंती, शांतता, सौंदर्य, शहर या 4 शब्दांपैकी सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. सामान्य नाम: शांतता, श्रीमंती, शहर आणि सौंदर्य. तर यापैकी कोणतं येणार आहे? तर शहर हा जो शब्द आहे हा सामान्य नाम असलेला शब्द आहे. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांची जात कोणती? तुला 50 रुपये दिले, आणखीन काय देऊ? आणखीन खाली काय आहे? इथे अधोरेखित केलेलं आहे. तर हे कोणत्या प्रकारचं उभयनवी अव्यय होईल? विकल्पबोधक, समुच्चयबोधक, प्रधानसूचक, परिणामबोधक. तर याचं योग्य उत्तर काय आहे? समुच्चयबोधक होणार आहे हे. बघा कसं, तुला 50 रुपये दिले, आणखीन काय देऊ? म्हणजे इथे तुम्हाला 50 रुपये हे समुच्चयाच्या बोधकानुसार दाखवण्यात आलेलं आहे, त्यावरून आपण आणखीन काय देऊ हे होणार आहे. नंतर बघूयात जुन्या रूढी व चालीरीती यांना अनुसरून वागणारा. बघा हा वन वर्ड सबस्टिट्यूशन शब्दसमूहाबद्दल एक शब्द याचा प्रश्न आहे, नागपूर तलाठीचा आहे. तर जुन्या रूढी व चालीरीती यांना अनुसरून वागणारा या ठिकाणी होणार आहे सनातनी. कुत्रा या शब्दाला आदिवासी तेलुगू भाषेत काय म्हणतात? बघा रायगड पोलीसचा आहे 2016. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मैदानी नंतर लेखी परीक्षा ही असतेच, तर त्यासाठी मराठी ग्रामर हे छान विषय आहे स्कोरिंगला, तर नक्की याचा सराव करत चला. तर बघा आदिवासी तेलुगू भाषेत काय म्हटलं जातं कुत्र्याला? गोरगे, आऊ, कुक्क आणि ग्रुम. तर याचं योग्य उत्तर आहे कुकुम. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखा. SDI मुख्यचा प्रश्न आहे. अलीकडे, तूर्त, आपोआप, अतिशय. तर याचं योग्य उत्तर होणार आहे कालवाचक क्रियाविशेषण तूर्त, म्हणजेच हे या अव्ययाचे प्रकारामध्ये मोडले जाईल. खालीलपैकी कोणत्या जोड्या चुकलेल्या आहेत? चुकलेल्या म्हटलेलं आहे बघा उस्मानाबाद तलाठी 2015. चोराच्या मनात चांदणे, खाई त्याला खवखवे, कामापुरता मामा, ताकापुरती आजी, शेरा सवा शेर, चोरावर मोर, बाप तसा बेटा, खान तशी माती. तर यापैकी चुकीची जोडी कोणती आहे? तर मला माझ्या मते ह्या सर्व जे जोड्या आहेत सर्व जोड्या बरोबर आहेत म्हणीच्या. तर वरीलपैकी एकही अशी चुकीची जोडी नाही आहे. तो रोज अभ्यास करतो. वाक्यातील प्रयोग ओळखा. अहमदनगर पोलीस भरतीचा आहे. चला, तो रोज अभ्यास करतो. कर्मणी सकर्म भावे, अकर्म भावे, सकर्म कर्तरी. तर प्रयोग ओळखण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. या ठिकाणी तो रोज अभ्यास करतो म्हणजे या ठिकाणी कर्मासहित करता आलेला आहे. या ठिकाणी तो हा करता झालेला आहे आणि कर्म या ठिकाणी होतं अभ्यास करतो. तर म्हणून हे सकर्म कर्तरी प्रयोगाचे काय होते या ठिकाणी उदाहरण होते. त्यानंतर या वाक्यप्रचाराला समानार्थी वाक्यप्रचार ओळखा. हाही घेण्यात आलेला आहे. मंत्रालयीन लिपिकचा प्रश्न आहे. तीळपापड होणे म्हणजेच काय? तोंड सुख घेणे, तोल सुटणे, थयथयाट करणे आणि तोंड सुटणे. इथे तोल सुटणे आहे. समानार्थी वाक्यप्रचार म्हटलेला आहे. तर याचं उत्तर काय असणार आहे योग्य? तर याचं उत्तर आहे थयथयाट करणे म्हणजेच अंगाचा तीळपापड होणे. नेक्स्ट बघूयात. धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, आनंद या नामाचा समावेश पुढीलपैकी कोणत्या नामाच्या प्रकारात होतो? खूप छान प्रश्न आहे. आपण पहिला प्रश्न सुरुवात इथून केली होती. तुम्हाला याचं उत्तर लगेच लक्षात आलं असेल. भाववाचक नाम हे आहे. नेक्स्ट बघूयात. रमेशने पुस्तक वाचले या वाक्यातील काळ ओळखा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर याचं बघूयात. वाचले म्हणजेच काय आहे हा बघा. भविष्यकाळ, वर्तमान काळ, भूतकाळ आणि अपूर्ण भविष्यकाळ. तर हा आहे भूतकाळाचं उदाहरण. बरोबर आहेत का? तर ही जी प्रश्न आहेत तर या प्रश्नांचा अधिकाधिक सराव करा. वहीमध्ये बाजूला लिहून ठेवा. तुम्हाला आगामी काळात होणाऱ्या भरतींसाठी मोठे मोठे क्लासेस लावणं परवडत नाही किंवा आपण प्रत्येक वेळेस नवीन पुस्तक हे आणूही शकत नाही. तर अशाच ज्या PYQ आहेत तर त्यासाठी नक्की तुम्ही अदर व्हिडिओ बघा. ग्रामरचे, मराठी ग्रामरचे. तसेच आपल्या चॅनलवरती इंग्लिश ग्रामरही घेतले जाते.
अगदी लेटेस्ट जी के ही आहे. पूर्ण जानेवारी ते डिसेंबर महिन्याचं तुम्हाला बघायला मिळेल या ठिकाणी ठोकळ्याच्या स्वरूपामध्ये. नव्याने व्हिडिओ बघत असाल तर नक्की एकदा सर्व व्हिडिओ प्ले करून बघा आणि आगामी काळात होणाऱ्या भरतींसाठी मराठी ग्रामरसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. उद्गार कोणत्या गोष्टीचा निर्देश करते? परभणी तलाठीचा आहे. भावना, वर्णन, कृती आणि प्रश्न. तर याचं योग्य उत्तर काय आहे? भावना. हे उद्गारवाचक चिन्ह आपल्याला काय करतो? निर्देश करतो. विभक्ती ओळखायची आहे. आज मी गावाहून आलो. जालना पोलीस भरतीचा आहे. ऊन ऊन हे भरपूर वेळेस आपले व्हिडिओ चाललेला आहे. तर हे पंचमी विभक्तीची काय आहेत? प्रत्यय आहेत. मी, आम्ही, तिने, डॅश डॅश. मीचा संबंध जसा आम्हीशी येतो तसाच तिनेचा संबंध हा कशाशी येणार आहे? तर कशाशी येणार आहे? इथे त्यांनी यांच्याशी येणार आहे. औरंगाबाद तलाठीचा एक प्रश्न बघूयात. शब्दांच्या किती शक्ती आहेत? आपण यावरती बघितलं आहे. अभिधा शक्ती आहे, लक्षणा शक्ती आहे आणि या ठिकाणी ह्या ज्या 3 शक्ती होतात, या व्यंजना एक शक्ती आहे, लक्षणार्थ एक आहे, अभिधा शक्ती आहे. या 3 शक्ती शब्दांच्या शक्ती आहेत. तर तुम्हाला लक्षात आलं असेल या पूर्ण एक 27-28 प्रश्नांमध्ये सर्व टॉपिक कव्हर होत आहेत. म्हणजे व्हिडिओ ओपन केला तर तुम्हाला सर्व इथे टॉपिकवरती प्रश्न बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ अधिकाधिक तुमच्या फ्रेंड्सपर्यंत पोचवा जेणेकरून त्यांनाही याची मदत होणार आहे. चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. या व्हिडिओने तुमच्या अभ्यासामध्ये नक्कीच भर पडते आहे का हेही तुम्ही कमेंट करून मला सांगू शकतात. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि आगामी काळात होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी सर्वांना विश यू ऑल द बेस्ट अँड थँक्यू फॉर वॉचिंग माय ऑल व्हिडिओज अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. थँक्यू फ्रेंड्स.